नमस्कार. आज मी तुम्हाला दमा व जुनाट खोकल्यासाठी एक औषध सांगतो आहे. ते ग्रंथामध्ये त्याचं फार सुंदर वर्णन आहे आणि नक्की ते सिद्ध आहे औषध. त्याच्यासाठी आपल्याला मुख्य 2 वस्तू लागतात. एक लागतं 250 ग्रॅम दूध आणि दुसरं लागतं पिंपळाची वाळलेली साल 20 ग्रॅम. याची पद्धत अशी आहे का हे जे औषध फक्त वर्षातून 2च वेळा करता येतं. एक जे आहे ते कोजागिरी पौर्णिमा किंवा त्याला आपण आश्विन पौर्णिमा म्हणतो, त्या दिवशी करता येतं. दुसरं आहे होळी पौर्णिमा किंवा फाल्गुन पौर्णिमा. तर हे औषध करण्याची जी पद्धत आहे, तर चंद्रप्रकाशामध्ये दूध गरम करायचं, त्याच्यात ही पिंपळाची वाळलेली साल 20 ग्रॅम टाकून द्यायची. ती उकळल्यानंतर ठेवून द्यायची. चंद्रप्रकाश त्याच्यावर चांगला पडला रात्री 12 नंतर ते सेवन करायचं व 2 ते 3 तास जागरण करण्याचा प्रयत्न करायचा. फार चांगला उपयोग होतो आहे. धन्यवाद. माझं जीवन क्लिनिक ट्रीटमेंट चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.